नमस्कार, लोकसत्ता लाईव्हमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून जो सत्ता संघर्ष सुरू आहे की नेमकं सत्ता कोणाची येणार, म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, अजित पवार यांनी त्यांना पाठिंबा दिला, तर राज्यामध्ये एक मोठा राजकीय पेच निर्माण झाला होता. हा राजकीय पेच कधी सुटणार याची सर्वांना जी आहे उत्सुकता होती, कारण आपल्या माहिती गेल्या काही दिवसापासून अनेक नाट्यमय घडामोडी घडत आहेत, अनेक राजकीय भूकंप झाले आहेत, म्हणजे अनपेक्षित असा घटनांचा जो आहे क्रम सुरू झाला होता. त्यात सर्वांचं लक्ष लागलं होतं ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयात जी शिवसेना राष्ट्रवादी यांच्याकडून याचिका करण्यात आली होती त्या सुनावणीकडे, आणि आज त्या याचिकेवरती सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. त्यात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आल्या आहेत, ते म्हणजे उद्या म्हणजेच संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बहुमत सिद्ध करा असा आदेश देण्यात आला आहे. त्यामुळे उद्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे म्हणजे भाजपा ज्यांनी ज्यात मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे यांच्याकडे संधी आहे ते म्हणजे बहुमत सिद्ध करण्याची. सोबतच शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडी ज्यांनी नाव दिलं आहे त्यांना देखील संधी आहे की आपल्या मागे नेमकं किती बहुमत आहे, आपल्या मागे किती आमदार आहेत हे दाखवून देण्यासंबंधी. माझ्यासोबत माझ्या सकाळी स्वप्नील देखील आहेत, आम्ही चर्चा करणार आहोत. स्वप्नील, महत्त्वाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचं गोष्ट सांगितली, ती म्हणजे उद्याच जे आहे शपथविधी पार पडले आहे, उद्या 5 वाजेपर्यंत जे आहे बहुमत सिद्ध करावं लागेल. नेमके असे कोणते मुद्दे आहेत जे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले आहेत? बरोबर, तू म्हणाला त्याप्रमाणे जी याचिका दाखल केलेली 3 पक्षांनी त्यावर निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाने उद्या म्हणजे 27 तारखेला बहुमत घेण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाने म्हटले आहे की जो आमदारांचा घोडेबाजार होतो तो टाळण्यासाठी लवकरात लवकर बहुमत घेणे गरजेचे आहे. आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे शनिवारी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. तर त्यानंतर ज्या काही घटनाक्रम झाले त्यामुळे 30 तारखेपर्यंत आमच्याकडे मुदत आहे अशा पद्धतीचं सांगितलं जात होतं. त्याच्यानंतर 7 नोव्हेंबर तारीख दिली होती, मात्र सर्वोच्च न्यायालयाने हे सगळं फेटाळून लावत दोन्हीकडील बाजू रविवारी आणि सोमवारी ऐकून घेतल्या आणि अखेर उद्याच्या उद्या म्हणजे 27 तारखेला बहुमत सिद्ध करण्याचा आदेश दिले आहेत. जे जनता आहे आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे मागील 1 महिन्यापासून सत्ता संघर्ष सुरू आहे, तर याच संदर्भात न्यायालयाने बोलताना सांगितलं की जनतेला सरकार मिळणं हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे, त्यामुळे अजून हे लांबवू शकत नाही. म्हणूनच उद्याच्या उद्या 5 वाजेपर्यंत बहुमत सिद्ध करण्यास सांगितले आहे. 5 वाजेपर्यंत सर्व आमदारांच्या शपथविधी झाल्या पाहिजेत. आपल्याला माहिती त्याप्रमाणे शपथविधी अद्याप झाला नाही आहे, त्यामुळे अनेक आमदार जे आहेत ते सांगतात की आमची कामं अडकून आहेत. तर या संदर्भातील एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. आणि विशेष म्हणजे शिवराज, हे गुप्त पद्धतीचं मतदान होणार नाही असंही न्यायालयाने स्पष्ट केले आहे. यामध्ये स्पष्टता हवी अशा पद्धतीची त्यांनी सांगितलं आहे, त्यामुळे हे म्हणजे खुल्याने मतदान होईल, त्याची रेकॉर्डिंग करण्यास सांगितले आहे आणि लाईव्ह टेलिकास्ट करण्याचेही आदेश न्यायालयाने दिले आहे की यामध्ये तसेच हे कोणाच्या अध्यक्षतेखाली होणार नसून त्यांनी सांगितले आहे की कोणत्याही एका पक्षाचा जर नेता यावर असेल किंवा विधिमंडळाचे अध्यक्ष असतील तर पक्षपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे हे कोणत्याही पक्षाचा नेता यावर म्हणजे त्यांच्या अध्यक्षतेखाली हे होणार नाही अशा पद्धतीचंही न्यायालयाने सांगितलं आहे. त्यामुळे आता उद्या नक्की काय होणार याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागलं. याच्यामध्ये एक मुद्दा ऍड करायचा, ते म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की हंगामी स्पीकर जे असतील, आपल्या माहिती प्रोटेम विधानसभा विसर्जित झाली होती, त्यानंतर सरकार आलं नव्हतं आणि आताच जे आहे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा शपथविधी झाला होता, त्यामुळे हंगामी अध्यक्ष असेल त्यांची नियुक्ती म्हणजे प्रोटेम स्पीकर त्यांची नियुक्ती करण्यात यावी आणि त्यांच्याच अध्यक्षतेखाली जे आहे ते बहुमत जे आहे पूर्ण सिद्ध होणार आहे. यात अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे राष्ट्रवादीचे गटनेते नेमकं कोण आहेत, याच्यावरून सकाळपासून जे आहे अनेक चर्चा सुरू आहे. एकीकडे अजित पवार हेच गटनेते असल्याचं भाजपाचे नेते दावा करत असताना राष्ट्रवादीचे नेते मात्र जयंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली असून तसं पत्र पाठवण्यात आलं असल्याचं सांगण्यात आलं आहे. विधानसभा सचिव यांनी सांगताना आपल्याकडे त्यांनी स्पष्टीकरण दिलं आहे, नेमकं त्याबद्दल स्वप्न काय डिटेल्स आहेत, कारण आपण सकाळपासून पाहतोय की अनेक नेते म्हणजे भाजपाचे नेते अजित पवारच गटनेते असा दावा करत आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी नेत्यांचं म्हणणं मात्र नाही की अजित पवार नाही येत, आता आम्ही त्यांची हकालपट्टी केली आहे त्यामुळे जयंत पाटील यांची नियुक्ती केली आहे. बरोबर, तू म्हणालास त्याप्रमाणे जे विधानसभेचे सचिव आहेत भागवत म्हणून त्यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानुसार की जयंत पाटील यांचं पत्र आलं आहे की मी राष्ट्रवादीचा गटनेता आहे अशा पद्धतीचं पत्र आम्हाला मिळालं आहे आणि आम्ही ते अध्यक्षांकडे पाठवले आहे, मात्र त्या संदर्भातील निर्णय आम्ही घेऊ शकत नाही असं सांगितलं जाते. तर दुसरीकडे भाजपने म्हणजे भाजपाचे प्रवक्ते आशिष शेलार यांनी सकाळी पत्रकारांशी बोलताना असं सांगितलं की केवळ फक्त पत्र पाठवलं म्हणजे तो प्रतिदावा आहे जयंत पाटील यांनी केलेला, मात्र जे गटनेते आहेत ते अजूनही अजित पवार हेच आहेत. राज्यपालांशी त्यांनी 2 संपर्क साधला आहे गटनेत्या म्हणून, त्यामुळे तेच गटनेते आहेत, मात्र अंतिम जो निर्णय आहे तो अध्यक्ष घेतील. मात्र सध्या जो न्यायालयाने निर्णय दिला आहे त्यावरून अध्यक्षांची यामध्ये काही महत्त्वपूर्ण भूमिका नसेल उद्या जी फ्लोअर टेस्ट होणार आहे. आपल्या वाचकांना सांगू इच्छितो फ्लोअर टेस्ट म्हणजे काय हे आपण शिवाय सांगूया की फ्लोअर टेस्ट म्हणजे
एखाद्या विधिमंडळामध्ये जे मुख्यमंत्री असतात त्यांना निवडून आलेले जे आमदार आहेत त्यांच्यापैकी किती आमदारांचा पाठिंबा आहे हे विधिमंडळाच्या पटलावर सिद्ध करणे म्हणजेच त्याला फ्लोअर टेस्ट असे म्हणतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत, त्यापैकी 144 म्हणजेच 50%हून अधिक आमदारांचा पाठिंबा असेल तर सरकार टिकणार, नाही तर सरकार पडणार, अशा पद्धतीचं अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर. त्यामुळे आता उद्या कोण भाजपाच्या बाजूने उभं राहणार आणि कोण राष्ट्रवादी शिवसेना आणि काँग्रेसच्या बाजूने उभं राहणार यावरूनच सरकार पडणार की टिकणार हे ठरणार आहे. सो त्यामुळे जसं आपण म्हणालो की बहुमताचा आकडा काल ज्या पद्धतीने शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आम्ही 162 जण असल्याचे सांगत आहेत तर दुसरीकडे भाजपकडून 170 आकडा सांगितला जात आहे, तर हा जर आकडा एकत्र केला तर तो 300 पुढे जातो. त्यामुळे ते बहुमत सिद्ध करताना दोन पर्याय असतात, ते म्हणजे एक तर बॅलेटने करता येतं म्हणजे गुप्त पद्धतीने करता येतं किंवा आवाजी मतदान करण्यात येतं. मात्र यावेळी सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते दोन्ही नाही सांगितले आपल्याला माहिती आहे, त्यामुळे नेमका दोन्ही पक्षांचा जो दावा आहे की आमच्याकडे म्हणजे ह्यांचं म्हणणं आहे की 162 आमच्याकडे आहेत जे बहुमताच्या वेळी 170 होतील आकडा आणि ह्यांचा दावा आहे, त्यामुळे नेमका हा आकडा कोणाचा किती आहे म्हणजे कोणाचा दावा योग्य ठरतोय किंवा कोणाचा फोल ठरतोय ते देखील हो. आणि यावेळेस अधिक म्हणजे न्यायालयाने दिले त्या निर्णयानुसार की खुल्या पद्धतीने मतदान होणार आहे, त्यामुळे ह्या दोन्ही पद्धती वापरल्या जाणार नाही आहे. तू जसं म्हणाला ते बॅलेटही नाही आणि आवाजी मतदानही नाही. आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे 2014 असंच झालेलं की आवाजी मतदानाने बहुमत सिद्ध झालेलं, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसने मतदान करण्याचं टाळलेलं आणि नंतर शिवसेना सरकारमध्ये आलेली. मात्र तशा पद्धतीचं आता काही होणार नाही, आता थेट मतदान होणार आहे, त्याचं रेकॉर्डिंग होणार आहे, त्यामुळे अधिक स्पष्टता येणार आहे की पुन्हा कोणी आरोप करू नये की यामध्ये फसवणूक झाली वगैरे, त्यासाठी पूर्ण निर्देश न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे आता उद्या काय होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. शिवराज, आणि सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर राजकीय पक्षांच्या बैठकीने देखील सुरुवात झाली आहे. म्हणजे शरद पवार सोफियत हॉटेलकडे गेलेले आहेत, दुसरीकडे वर्षा निवासस्थानी जे मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी देखील भाजपाची बैठक आहे. त्यामुळे या सर्व घडामोडी घडत आहेत आणि सोबतच आतापर्यंतचे जे दावे करण्यात आले होते की आमच्याकडे इतकं संख्या आहे, पाठबळ आहे किंवा आमच्याकडे इतके आमदार आहेत, तर नेमकं कोणी केलेला दावा किती खरा होता किंवा कोणाचा दावा कितपत फोल ठरतोय हे आता उद्या जेव्हा एकदा बहुमत सिद्ध होईल त्यानंतरच नेमकं ठरेल आणि राज्याला एक स्थिर सरकार मिळेल की पुन्हा एकदा जो आहे जो सत्ता संघर्ष होता तो अजून वाढण्याची शक्यता आहे हे उद्या स्पष्ट होईल. सोबतच राजकीय संबंधित अशा काही महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी लॉग इन करा लोकसत्ता.com.